नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण छोले मसाला कसा बनवायचा ते बघतोय। गणपती चालू आहेत, गौरी झालेल्या आहेत, आता काय तरी तिखट वगैरे अशी खायची इच्छा झाली तर हे नक्की बनवू शकता, काहीतरी वेगळा मेनू। तर इथे मी 1.5 कप छोले स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातले होते। रात्रभर भिजवणं गरजेचं आहे म्हणजे ते छान शिजतात। आता कुकर मध्ये हे छोले, त्यामध्ये जे पाणी आहे त्यासकट घालायचे, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर 7 ते 8 शिट्ट्या काढून ठेवायच्या। मीडियम हीटवर काढायच्यात, हाय हीटवर नाही। बऱ्याचदा हाय हीटवर हे कुक केले जातात आणि मग कंप्लेंट येतात की छोले नीट शिजत नाही, तर हे कायम लक्षात ठेवायचं की मीडियम हीटवर हे शिजू द्यायचे। छोले शिजून तयार होतात तोवर आपण मसाला बनवायला सुरुवात करूयात। त्यासाठी एक 4 चमचे तेल मी कढईमध्ये गरम करायला घेतलेलं आहे। यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, जिरं मस्त फुललं पाहिजे। त्यानंतर 2 तमालपत्र, हवं तर तुम्ही थोडासा खडा मसाला पण घालू शकता आणि 2 मोठे कांदे बारीक चिरून। कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं छोले मसाला करण्यासाठी आणि कांद्याला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत। आणि एक 5 ते 6 मिनिट गेल्यानंतर इथे तुम्ही बघू शकाल कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आलाय आणि छान कांदा शिजला गेलाय एकसारखा। आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात। 2 टोमॅटो घेतले बारीक चिरून, मिक्स करायचे आणि आणखी हे 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊया। आता इथे टोमॅटो असे मस्त एकसारखे शिजले गेले आणि कांद्याबरोबर व्यवस्थित मॅश झाले की यामध्ये आपण मसाले घालूयात। आलं लसूण पेस्ट 1 चमचा, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा किचन किंग मसाला, कुठलाही गरम मसाला वापरू शकता आणि लाल तिखट 1 चमचा। शक्यतो नॉर्थ इंडियन स्टाईल ग्रेव्ही जेव्हा मी बनवत असते तेव्हा किचन किंग मसाला घालते, त्याची चव आणि फ्लेवर छान उतरतो। हा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा याची ही रेसिपी आपण पाहिलेली आहे, तर ती पण बघून तुम्ही घरी मसाला बनवू शकता किंवा बाजारातला मसाला विकतचा घातला तरी चालेल। आता हे 2 मिनिट आपण शिजवून घेऊया। आता 2 मिनिट झाले की यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं, हे असं इथे मध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आणि या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आणि 2 मिनिट परतून घेऊया। बेसनमुळे काय होतं बेसिकली, हे जे कांदा टोमॅटोचा मसाला आपण केलाय हा यामध्ये छोले घातले की कांदा एका बाजूला जातो आणि टोमॅटो एका बाजूला जातं, ते टाळण्यासाठी या मसाल्याला एकसारखी एकसंध कन्सिस्टन्सी येण्यासाठी इथे बेसन घातलंय मी। तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। त्यामुळे काय होतं बेसिकली मी रेसिपी जेव्हा जेव्हा अपलोड करते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार। आता हा मसाला छान परतून झालाय, मस्त असा एकसंध झालेला आहे, बेसन पण छान भाजून झालंय। आता यामध्ये छोले घालायचे। छोले इथे मी मीडियम हीटवर 7 ते 8 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेत, मस्त मऊसूत शिजलेत तुम्ही बघू शकाल आणि त्याचबरोबर याचं टेक्स्चरही चेंज नाही झालं। शिजलेले छोले घालूयात, मीठ मिक्स करूयात, आहा फ्लेवर अफलातून येतोय आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकाल मस्त असं मसाल्याचं टेक्स्चर आलंय, कोटिंग आलंय छोल्यांना, रंगही जबरदस्त आलेला आहे। आता काय करायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर एक 5 ते 7 मिनिट आपण हे शिजवून घेऊयात। मीडियम हीटवर मस्तपैकी मी इथे हे जवळजवळ 7 ते 8 मिनिट शिजवून घेतले। आता गॅस बंद करते आणि आपण हे चेक करूयात। आहा जबरदस्त फ्लेवर अफलातून येतोय आणि आता आपण याचं टेक्स्चर बघूयात। मस्त, कुठलंही आपण वाटण यामध्ये घातलं नाही आहे आणि तरी याला मसाला किंवा ग्रेव्ही खूप छान आलेली आहे, मस्त। आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छोले मसाला बनवून तयार आहे। कसा खायचा, नान, भटुरा,
नानची रेसिपी आहे, भटुराची रेसिपी आहे, पण कुलच्याबरोबर अजून छान लागतात. आणि नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण कुलच्याची रेसिपी बघणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.